भाईंदरच्या उत्तन परिसरात असणाऱ्या कचऱ्याच्या डम्पिंग ग्राउंडला शनिवारी दुपारी 2 सुमारास आग लागल्याची घटना घडली आहे. आगीवर अद्याप नियंत्रण मिळवले गेले नाही. आग भीषण असून त्यात एक भंगार चारचाकी गाडी देखील जळाल्याची घटना घडली आहे. आगीमुळे आजूबाजूच्या परिसरात मोठ्या प्रमाणात धुराचे वातावरण निर्माण झाले आहे. परिसरातील लोक त्याला त्रस्त झाले आहेत. अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाले असून ही आग विझवण्याचा प्रयत्न करत आहेत. डम्पिंग ग्राउंडला आग लागण्याच्या घटना या अगोदर देखील अनेकदा घडल्या आहेत. खूप दिवसाचा कचरा आहे आणि तिला पेटलेला आहे. आतून ते आतमध्ये आग धुमसत असते, तीच व बाहेर येते. हे वरती डोंगरावरती कचरा टाकला जात आहे, तर हा कचरा जो आहे हा कसा कमी करणार? तर आग लावली जाते. मी तर आरोपच लावते डायरेक्ट का आग लावली जाते. लागते. चला, जे कमिशनर साहेब वगैरे आहेत पहिल्याचे, ते बोलायचे मिथेनमुळे आग लागते. आग लागते तर असा कचरा कशाला डंप करतायत तुम्ही?